नमस्कार। आज आम्ही ह्या व्हिडिओत बटाटा तळासन करच पळोवया। आमकां जाय बटाटे आम्ही हांगा लांब लांब कापून घेतला आणि जाय मेथी, मीठ, तेल, सासव, हळदी पिठो, मिरसांगे पिठो आणि हिंग। आम्ही हिंगा उदक करून दवरला। तळासन करची कायल हुन करून घेऊन तातूंत थोडे तेल घालून घेवचे। तेल हुन जाल की सासव घालचे आणि पुटपुटच्या दिवचे। सासव पुटपुटील की मेथी, हळदी पिठो आणि मिरसांग पिठ घालून जराशी तेलात भाजून घ्यायचो। त्यानंतर शिंदून दवरील बटाटो घालचो आणि सगळे एकपटी बरेकन मिक्स करून घ्यायचे। फंड घालतानाच तेलात हळदी पिठो आणि मिरसांगे पिठो जराशी भाजून घेतल्यार तळासनीक रंग बरो येता। त्यानंतर वयल्यान हिंगा उदक घालचे आणि तळासनीक पावश तितले मीठ घालून घेवचे आणि परत एकपटी सगळे बरेकन मिक्स करून घेवचे। ही तळासन उदक घालनशी तेलात शिजोवका। नॉनस्टिक पॅन यूज केल्यार तेल कमी लागता आणि हाची रूच बी बरी येता। सगळे एकपटी मिक्स जाल की धाकण धापून 10 मिनिट शिजोवचे दवरचे। 5-6 मिनिटां मदीत एकपटी बटाट शिजले की म्हण चेक करका। बटाट खूप शिजल्यार तो मॅश जाता आणि तळासन दिसच्या बर दिसना। हो अजूनही शिजका म्हण आणि परत आम्ही धाकण धापून आणि 2-3 मिनिट शिजयतले। आता हो बटाट बरो शिजला आणि खूप मिक्स केल्यार बटाट तुकडे जाता। तशें म्हण आताच गॅस बंद करून सोडचे। आमगेल हुन बटाटे तळासन खावच्याक रेडी आसा। तुम्ही बी हे तळासन घरात ट्राय करून कसं म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।